तेव्हा धने खरडोक लागले तो गे चप्पलान खरडावा हो ते बघले नाही चप्पल हु का हु कापू असाच ना काय मग माणसा परत आणि कसं कापायचं कापा मागं तर बुकत लागली बघताय काय तर खातात किती काय कळी असे असे भेशी कापायचे तुमका तर हॉटेलात ठेवली तर लय मागणी आहे तुमका कापताना तर आवाज कमी करायचा या बघ हो असं कापा इथंच कसे इथंच कळी ना कोणी कापलेलं आहे नो कापूकच आता असे असे हा असे कापतात हे असे हा कापतात कळिंग ना हॉटेलात ठेवली तर लय मागणी आहे त्यांका हे बघा मोबाईल ढवळणारी पूनमताई बघा नाही तर एक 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 जण दाखव तुमचं घरात काय काय करत असतं हे बघा शेंगदाणे खाणारे भाऊजी अभ्यास करणारा नंदन वा अभ्यासात बसला आणि मरमर काम करणारी दिवस रात्र ही बघा हो मोरू दाखव मोरू दिसत नाही हे बघा मरमर काम करणारी पुष्पा आज आजचं या मेन दाखवूचा होता सगळे लोक टाइमपास करतात आणि एकटा आपला काम करता काय करतं आग करतं की आग घालतं पूनमताई काय करत आहे ते कधी काय पाहिजे कधी बोललोस अरे हेंका सांगितलेलं नंदनकडे पाठवून मका नाही माहिती किती वाजल्यापासून करतो कधी तकड्यापासून सुरुवात केली आमच्या याच्यापासून तकडचा पण पुढचा कोणतरी केलेला अजून जरा जायचं आहे तिथे ते साण्यात आलं त्याच्या पुढे कोण करता त्याच्या पुढे वांगणकर मी आमच्यापासून सुरुवात करते ती एवढ्या लांब मग तू तुला कसं पाण्यातून तुला किरडू बिरडू दिसणार कसं बरोबर मग तू ह्या वाटेचा वापरच करत नाही ना कोण तू मी वापर नाही केली बाकीची लोक वापर करतात ना म्हणून तू केलं कपडे धुवून जाणाऱ्यांसाठी डोरा जाणार सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी झाडू पण हवे या नाही तर किरडू बिरडू असत तर मग तुका काय सदस्य झाले मी झाडू शकत नाही होय काय सांगतात अगदी ह्याच्यात आगत गेले तरी मी वाट झाडू शकतो म्हणजे वाट झाडूचीच लागतात हा चटके बसाक लागले मूर्ख चल चल तू झाडत बस आपण जाऊया तिकडे लवकर ये येस राहतो होय तर मित्रांनो आता दुपारचे नाही म्हणू शकत संध्याकाळचे 4-4:30 झालेत बघतो आधी किती झालेत हां 4:30 वाजलेत आणि आता झोप ही पूर्ण करून कारण की झोपायला लेट झाला सगळं रेसिपीचं वगैरे सगळा तामझाम आटपेपर्यंत वेळ गेला आणि आता चाललो आहे आपल्या घरी ये आपल्या वाटी थापली का नाचायला म्हणजे म्हणा थापली माझ्या बागाची कोण सांगतो का थापलीच नाही ह्याच बघ आता सगळी कामं येतात तुमका लाईटीचं येतं ह्या येतात शिमग्यातला येतं काम भारी आहे तुला 2 गोटी हे यंदा हस ना तू शिमग्यात अरे तो नाही तो तकडजो तो तुझा साथीदार मजा येता आपण दुसरीकडे भजनाक बसून टिंगल करायची ना हा तुका येणार करणार होतं बरोबर भजनाक बसलं नाही तू आणि अरे काय माहिती तू काय म्हणा तो माका ऐकू गेली ना काय कळलेली हे शशी संध्याकाळी जात्रेच काही खाऊ नको मुंगळे होते बघा आठवण कर तसेच टाकायचं टाकलंच ना जत्रा म्हणून सांग घेऊ गा तू आपलं झालं मोकळं ठेवलं फ्रीज मध्ये ठेवलं छान झालं
काय का पॅन्ट इथली आहे आवाज अरे मुंगळ्यानी खाली ती आवाज तुमच्याकडे पॅक नाही. आता काका चाललेत गुरांना आणायला आणि मी पण आलो आहे. बघूया ढोरं आपली काय करतात ती, हरवली हत की हत जागेवर. तर आधी बघूया. हत जागेवरच हत येतात. अरे उडी मारूचं काम चालू आहे. पुण्याचं साफसफाई झालीच नाही अजून. थांबा हो, तसेच थांबा. तुका हुसता की का उडी मारूचं बंद केलं ना आता. लाटे दोन भेटली. चल अरे तो बघा हे आपले धडाडीचे कार्य करते, सड्यावरचे कार्य करते. चला फायनली गोट्यात. अजून त्यांची भूक भागलेलीच नाही. पंकज बाबूजींनी आता कलिंगड आणलेले. कलिंगड आणलेले नाही. कैसून आणलंस पण तो इकत आणलेलो की बागेत लोक वरती डायरेक्ट लावा तो. तू आणलं कैसून तो अजगावच्या काय अजगावच्या मजगावच्या कशातून पररात घ्यायची टाकून तर भांडाच नाही काय रे बाबा. हो काय म्हणताय पूनमताई, कसं वाटतंय झाडून तुम्हाला झाडलोट करून? कंबर दुखता तेव्हा धने खरडोक लागले. तो काही चप्पल आण खरडावा हो ते बघले नाही चप्पल. हु काय हु तू आता हे असं करणार होतं ना असं काहीतरी नको भोपळं नाही तो बोलतो. नवीन मगाशी काहीतरी असं दाखवलं नाही ट्रिक. एवढ्यात मी कापून झालं असते काय लय आहे काय फॅशन मध्ये कापताना असाच आकडत ते पण तकडे लागले खरडो बघा लय भारी अख्ख्या तो ढॅक्सूला जाई द्यावं मी खाते. आणि मग काय खाणार कापू असाच ना काय मग माणसा परत आणि कसा कापायचं कापा मागं तर बुकच लागली बघताय काय तर खातात किती काय कळींग असे असे बेशी कापायचे. तुमका तर हॉटेलात ठेवली तर लय मागणी आहे तुमका कापताना. जरा आवाज कमी करायचा. हो असं कापा हितीच कसे हितीच कळींग कोणी कापलेलं नो कापूकच आता असे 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 कापतात हे असे कापतात कळींग ना. हॉटेलात ठेवली तर लय मागणी आहे त्यांका. असे ढेपसे यार की तर येऊ का आपला ढेपसो. मित्रांनो आता मी कलिंगड खातोय आणि ह्यासाठी भाऊजी काय करतात बघूया.
काय हो हे धने पेरूचं हम्म, शेतात हम्म. ते जरा हे करतात तांबड्याच्या चपलान खरडवून त्या त्यांना केवढा पेरतय शेतात मागात काय शेतात ते एकच असे दाखव असे सूप असं असं करा हां बस असं करडवूच लागतं तर ते रुजणार हां भुतूर बी बी भुतूर असतं म्हणजे नको लावा. असे खरडवून ते असे हे करायचे हो त्याच्या भुतूर काय असतात भुतूर असतं तर बाहेर पडता असे पेरलंस असे पोहे पेरून पडलंस की रुजतात एक घे. धर, धर, धर. खाऊ घे अरे ये. हो, जाऊ दे. तकडे कलमाकडे थांबले म्हणजे बघ खतरनाकच आहोत. ए घे हा, तू भारी. तू खाल्लं नाही मी पण हा बघ खाले काय हो टेन्शन घेवा. परत आता कापताना माती करू नको नाही नाही थांब. मोठी देव यावे उभं राहू फक्त. ए तू कॅमेरा धर इकडे माझ्या. यावे राजे या या हय उभं राहू. पधारो ये समोर असो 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 ये हा फ्रेम मध्ये हा बस उभं राहू बोललोय उभं राहू हय उभं राहू म्हणजे सांगते बघ माझ्या काय हय उभं राहू. हम्म, हय हम्म, तू माका काय सांगलेलं आई हम्म. मी मांजूर नेल्याने त्याका बघून येतोय हम्म. त्याचा काय ते रडत रडत अगदी एखादं ह्याच्यात होता त्याच्यात सांग कसं सांगलं हा सांगलं की ना. आणि मी तुका काय सांगलंय मांजूर बघून झालं की तू पाटी आहे म्हणून. मी बोलव तू बोको बघित राहुलं पाटी तू पाटी इलस काय तू खय गेलस बोको बघू सांग तू बोको बघू की खय गेलस तू थांब रे आपल्या तोंडात सांगा काय बोलाव गेलो खेळत कोण होता हा असा सांग तू. सत्य सांगलं तू जाताना माका सांगलंच लगेच येताय म्हणून मी तुका विचारलंय नाहीतर माका विचारची गरज नव्हती. सांगायचं बोको बघू आम्ही गेलं मी हेंका म्हणतोय ओ नंदन खाया बरोबर हम्म नंदन खाया. बघ परत जातलं मी बोलाव घेतलं पण जातलं काय बोलावचा प्रश्नच नाही हा. तू सांगला काय बघून येते ना घेऊन येता सांगला तू असं करतलं हा चला तुम्ही का बसा जरा हात पाय दोन्ही कळिंगण घे साबणा नाही ते हात नी पाय नका एवढ्यात- स्वच्छ दिसा कवे. एवढ्यात कलिंगण खायचा ना हात पाय धुल्याशिवाय कळिंगण खायचा नाही हा. हा अंगण ठेवता जा. हात नाही लावायचे. चलो. आणि आता हात पाय धुवायचे कलिंगण खायचा तकडे अभ्यासाक बसायचा हा अकडे तकडे दिसेल तर मग डायरेक्ट ती बघ काही ठेवलंयच काय नाही आधी हात पाय धुत तकडे चल खोटा बोलात नको तू नंद. रान. या हळ उचला ठेवायला काय आहे? काय पेरतास पहिला पहिले मोहरी हम्म हवा हिला कॅलेडा ता उचल ता पहिला घेतलंस ता उचल म्हणजे मुस्काट आहे ना काय एका. मुस्कटाची कामं कर अरे तू माका सांग खाऊचा काम करूचा की या मध्ये हिंग उचलू घेऊचो चालू हा या बघ काय झाला तर मोठं पेच कुत्र्यांता काय पेरले माई जय धनी थंय जायचं तर हय मरतात माई जय कोणते कुत्रे खाऊ काय का वांढरांच्या उपयोगाचे नाहीत नुसते ह्याच्यात काय पेरलेला मग ह्याच्यात त्याच्यात हा, पहिल्या काहीतरी ह्याच्यात पेरलेला काहीतरी ह्या पाणी आपण ते काल पालेभाजी आहे त्याच्यात काल कल्चरवर लावलेला पाणी ताजा आहे हा? अजून बोली आहे जमीन मग भारी तू पेर मी एका ठिकाणी डाळून ठेवीन उगाच पेरूच्या ह्याच्यात एकाच कोपऱ्यात काहीतरी ह्या करायचा होता त्या कायदा खड्डे आधी बुजवा नाही ते खड्ड्यातच त्या टाका कुत्रे
ते का ते भरव खातो खा आयन तुझ्या दिला हिंग पण पेरा काय धने हो बघ चप्पल ते मोठ्या बांधलेत तरी सांगितलं चालू करायचा काय रे तर का आता उलटा करणार हे बघा मोबाईल ढवळणारी पूनमताई बघा नाही तर काय एक एक जण दाखव तुमचं घरात काय काय करत असतं हे बघा शेंगदाणे खाणारे भाऊजी अभ्यास करणारा नंदन वा अभ्यासात बसला आणि मरमर काम करणारी दिवस रात्र ही बघा हो मोरू दाखव मोरू दिसत नाही हे बघा मरमर काम करणारी पुष्पा आजचं या मेन दाखवूचा होता सगळे लोक टाइमपास करतात आणि एकटा आपला काम करता काय करतं आग करतं की आग घालतं बघा घराची जबाबदारी पुणग्या घेता पण पुष्पा थंय बसलेला असता असं दिसतं पण आज तुमका दाखवते खरी परिस्थिती औशीचं भाऊ नाही बघा किती काम आज काय बनवणार भाकरी आणि भाकरी बरोबर काय चिंगळाची काय चिंगळा मोठ्यान बोल गो चिंगळा काय चिंगळा बनव चिंगळा आणलेली चिंगळा काय बनवणार काय गो काय बनवणार सांग टमाटर कांदे घालून काय पण आगच होत नाही हा बघा किती काम करता बघा होता नाही नवीन त्यामुळे तसा बाकी काय नाही होईत